स्पीकर गेला तुझा प्रश्न किती प्रश्न किती तुझा तुझा प्रश्न किती तुझा प्रश्न किती प्रश्नाचे उत्तर स्पीकर सर ग्रीन कलेक्ट केला स्पीकर सर आम्ही ग्रीन सेस कलेक्ट केला 134 crores पहिले ऑलरेडी आम्ही कलेक्ट केला तुझ्या उत्तर एक अपोजिशन लीडर तुझ्या प्रश्नाचे उत्तर अकॉर्डिंग टू द कंसेंट विकासात काही संवेदन लिहा तुम्ही जागा आतापर्यंत जी प्रिकॉशन घेतला ते सभागृहाचे कामकाज 10 मिनिटांचं घेतलं